नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी बनवा बनवी केल्याचे सरकारच्या लक्षात आलेले आहे। तर झालंय असं की राज्यात पेरणी 10 लाख हेक्टर आणि पीक विमा जवळजवळ उतरवला गेला आहे 16 लाख हेक्टरचा, म्हणजे 6 लाख हेक्टर क्षेत्र जास्त झालेलं आहे। हे क्षेत्र आलं कुठून याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। चॅनलवरती नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब बटन दाबायला 4 ते 5 सेकंड लागतील। सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा व व्हिडिओ संपूर्ण पहा। चला तर मग संपूर्ण बातमी पाहूया। राज्यात जवळपास 10 लाख हेक्टर वरती रब्बीची पेरणी झाली तर तब्बल 16 लाख हेक्टर वर पीक विमा काढला असल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर येत आहे। पेरणी क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्रावर विमा काढल्याने या ठिकाणी बनवा बनवा झाल्याची उघड आहे। काही जिल्ह्यात हेरापेरी झाल्याचाही संशय या ठिकाणी व्यक्त होत आहे। मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात पेरणी क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्रावर विमा उतरल्याचे समोर आलेले आहे। म्हणजे क्षेत्र समजा 2 हेक्टर असेल तर विमा 4 हेक्टरचा आहे, तर हे क्षेत्र वाढले कसे याची आता चौकशी होण्याची शक्यता आहे। त्यामुळे त्या शेतकऱ्यांवरती कारवाईची टांगती तलवार आता तुमच्या मागे लागू शकते। लहरी हवामान व अत्यल्प पावसामुळे जमिनीत ओल नसल्याने खते बियाणे आणि मशागतीचा खर्च मातीत जाण्याची शक्यता आहे। त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाची पेरणीच केलेली नाही, म्हणजे या ठिकाणी पेरणीच केली नाही त्या हंगामाची, ते पिकच नाही लावलं, परंतु त्या पिकाचा शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे। 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पेरणी न करता त्याचा विमा उतरवला गेला आहे। यामध्ये मराठवाड्याचा जास्त समावेश होतो। 15 डिसेंबर नंतर चौकशी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे। मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात पेरणी क्षेत्रापेक्षा दुप्पट क्षेत्रावरचा पीक विमा उतरवला गेला असल्याचे आकडेवारीवरून समोर येत आहे। 15 डिसेंबर नंतर या प्रकरणाची चौकशी होऊ शकते। पीक विम्यामध्ये 3 पट वाढ। आता आधी काय झालं की पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रमाण गत वर्षीच्या तुलनेत 3 पट वाढताना दिसत आहे। हे कशामुळे झाले तर 1 रुपयामध्ये पीक विम्याची स्कीम सरकारने काढली, त्याच्यानंतर याच्यामध्ये वाढ झालेली आहे। तर 2022 मध्ये रब्बी हंगाम जो झाला त्याच्यामध्ये केवळ 7,45,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, तर यंदा 30 नोव्हेंबर पर्यंतच, म्हणजे अजून जी 30 तारीख गेलेली आहे त्या तोपर्यंत 23,41,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे। म्हणजे 3 पटपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आतापर्यंत विमा काढलेला आहे। 1,693 कोटी रुपयाचा प्रीमियम या ठिकाणी जमा झालेला आहे। 30 नोव्हेंबर पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा काढला त्यांचा प्रीमियम होता सर्व टोटल मिळून 23,42,209 रुपयाचा पीक विमा प्रीमियम भरला गेला। त्यानंतर राज्य सरकारने त्यामध्ये 400 कोटी रुपये तर केंद्र सरकारने 292,43,00,000 असा 1,693,66,00,000 रुपयाचा विमा हप्ता त्या सरकारतर्फे भरला गेला। राज्य सरकार व केंद्र सरकारने त्यांची त्यांची हिस्सेदारी घडून हा पीक विमा भरला गेला व अंतिम अहवालानंतर चित्र स्पष्ट होणार आहे असं रवींद्र माने, जे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिवचे, त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे। ते असे म्हणतात की 1 रुपयात पीक विमा योजना राबवली असून शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आहे। गतवर्षीच्या तुलनेत यंदा रब्बी पीक विमा भरणा 7 पट वाढला। अंतिम पेरणी अहवालानंतर चित्र स्पष्ट होणार आहे। मुदत वाढीत क्षेत्र व संरक्षित रक्कम वाढणार आहे। तर आपण जर जिल्हानिहाय झालेली पीक पेरणी जर पाहिली तर त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये 13,842 हेक्टरवरती पेरणी झाली तर पीक विमा भरला गेला 36,551 रुपयाचा। याचप्रमाणे वेगवेगळे जिल्हे आहेत, याचा चार्टही तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता। तर ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। तुम्ही पण अशा प्रकारे पीक विमा कमी क्षेत्र असताना जास्त क्षेत्र दाखवलेलं आहे का ही माहिती जरूर घ्या व चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।